तुझ्या फिरतीचा गईंच मला चावला, तुझ्या फिरतीचा गईंच मला चावला, माग पळून पळून वाट माझी लागली, तरी वळून बी माझ्याकडं पाहिना. यार, कसा कसा व्हायचं हे. देवा, अगं तुझ्या फिरतीचा. हा सर, सॉरी सर, नाही ऐकलं नाही काय. अ, पण ऍक्च्युली जरा चॉक काढला नाही ना तर पूर्ण घरभर पाणी होऊन जाईल, म्हणून. हो हो, पटापट क्लिअर करतो आणि जातो. हो, येस सर, थँक्यू. तुझ्या फिरतीचा कट